सांगलीवर पाणी टंचाईचे सावट, पहिला फटका 30,000 नागरिकांना. MIDCकडील भागात एक दिवसाआड पाणी. पावसाने दिलेली ओढ आणि धरणांमधील घटलेला पाणीसाठा यामुळे सांगली शहरावर पाणी टंचाईचे सावट निर्माण झाले. महापालिका क्षेत्रात MIDC यंत्रणेकडून पुरवठा होत असलेल्या भागात एक दिवसाआड पाणी पुरवठा करण्यास सुरुवात झाली आहे. याचा सुमारे 30,000 नागरिकांना फटका बसलेला आहे. जलसंकट गडद झाल्यास संपूर्ण सांगली शहराला एक दिवसाआड पाणी पुरवठा सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पाण्याचा वापर काटकसरीने करणं आवश्यक बनलेलं आहे. सांगली आणि कुपवाड शहरास कृष्णा नदीतून कर्णा रोड जाकवेल इथून सुमारे 20 MLD पाणी उपसा केला जातो. मिरज शहरासाठी कृष्णा नदीतून कृष्णाघाट जाकवेल इथून 40 MLD पाणी उपसा होतो. महापालिकेच्या यंत्रणेकडून नागरिकांना पाणी पुरवठा होतो. याशिवाय आणखीन पाण्याची गरज म्हणून MIDCकडून 3 MLD पाणी घेतलं जातं. MIDCकडून घेतलेलं पाणी सुतगिरणी ते हसनी आश्रम चौकापर्यंतच्या काही भागाला तसेच मिरजेत काही भागाला मिळतं. दरम्यान पावसाने दिलेली ओढ आणि धरणांमधील घटलेला पाणीसाठा यामुळे शहरावर पाणी टंचाईचं सावट आहे. नद्यांमधील पाणी पिण्यासाठी राखून ठेवण्याचे आदेश आल्याने औद्योगिक पाणी वापरावर निर्बंध आहेत. त्यामुळे MIDCच्या पाणी पुरवठ्यावर यंत्रणेवर परिणाम झालेला आहे आणि त्याचा फटका आता या योजनेवर अवलंबून असलेल्या सुमारे 30,000 नागरिकांना बसू लागलेला आहे. संबंधित भागात एक दिवसाआड पाणी पुरवठा सुरू करण्यात आलेला आहे. जलसंपदा विभागाने शेतीसाठी पाणी उपशावर बंदी घालत औद्योगिक वापरावर निर्बंध लागू केल्यानंतर MIDCच्या पाणी उपशावरही मर्यादा आल्या आहेत. महापालिका क्षेत्रातील नागरिकांची गरज लक्षात घेऊन काही प्रमाणात पाणी उपशाचं परवानगी मिळाली असली तरी उपलब्ध पाणीसाठा आणि गरज लक्षात घेता संबंधित भागात आता एक दिवसाआड पाणी पुरवठ्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सध्या महापालिकेच्या मुख्य योजनेद्वारे शहरातील बहुतांश भागांना दररोज पाणी पुरवठा सुरू आहे. मात्र पावसाने आणखीन दडी मारली. धरणातील साठा आणखीन कमी होत गेला आणि पिण्याच्या पाण्यावरील दबाव वाढला तर संपूर्ण शहरात एक दिवसाआड पाणी पुरवठा करण्याची वेळ येऊ शकते. त्यामुळे महापालिका प्रशासनाने संभाव्य टंचाईचा विचार करून नियोजन सुरू केलेलं आहे. नागरिकांनी सुद्धा पाण्याचा जपून वापर करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. ब्युरो रिपोर्ट SBN मराठी, सांगली.